जलवा है हमारा। रुको जरा सबर करो। तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं टेक्निकल शाम यूट्यूब चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचाच व्हिडिओ तो बर्थडे व्हिडिओ एडिटिंगवरती झालेला आहे। तर मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तो आपण आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये एडिट केलेला आहे। तर मित्रांनो, या व्हिडिओचं जे काही मटेरियल आहे आणि तसेच अलाइट मोशन ते सर्व ॲप्लिकेशन्स आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी दिलेले आहेत, ते पण फ्रीमध्ये। तर मित्रांनो, हे सर्व मटेरियलची लिंक पण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल। तर मित्रांनो, तुम्ही आपल्या या चॅनलवरती पहिल्यांदाच आलात तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नाही केला तर लाईक करा। तर चला तर मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूयात। क्या कहना मेरे शेर का, क्या कहना मेरे यार का। Once more! क्या कहना मेरे शेर का, क्या कहना मेरे यार का। तो आओ यार, शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के।